गुरुपौर्णिमेचो उत्सव शिर्डी साई संस्थानातूय मोठ्या भक्तिभावान जाता। प्रुडंटाचो रिपोर्टर श्याम सुंदर फट्टेन कव्हर केल्ली शिर्डीची गुरुपौर्णिमा। कुठून आता तुम्ही येतात? आम्ही मुंबई बोरिवलीवरनं येतात। हे सर्व सहकार्य करतात। पदयात्रा चालू आहे। म्हणजे 8 वर्षाचे आले मोफत निघतात आहे। आणि जे पुढे आम्ही म्हणजे सर्व मंडळांनी 2-2 हजार रुपये आम्हाला दिलेले आहे। आम्ही एक होल्ड घेतलेला आहे आणि आयुष्यभर त्यांच्या आईवडिलांचे नाव आम्ही टाकणार आहे। आणि दरवर्षी गोंयासून गुरुपौर्णिमेक शिर्डी साईबाबाचें दर्शन घेवपाक आमचो एक ग्रूप येता आणि वर्साच्या वर्सा आमी येता। आमी येताना आमकां वाटेर जे ग्रूप दिसता, चलोन येतात, पालखी घेवन येतात, हे खूब ग्रूप दिसता। तितून बायलो, जाणटे भुरगे, जाणटे, परत तुका म्हातारे अशें चलोन व्हडें घालिनासतना चलोन आमकां ग्रूप दिसता। पदयात्रा कशें पालखी घेवन ते पळोवन आमकां एकदम एक हें कशें दिसता। आयज आमी शिर्डी आसा। आयज गुरुपौर्णिमा। गुरुपौर्णिमेच्या निमतान लाखांनी भाविक आयज साईबाबाच्या चरणाकडे साईबाबाचे दर्शन घेऊन शिर्डी येयल्यात। देशाच्या विविध भागातले लोक पदयात्रा घेऊन 8-8, 10-10, 15-15 दीस चलान गुरुपौर्णिमेच्या निमतान साईबाबाच्या दर्शनाक येतात। परत आमचे गोंयचे बीन शेकड्यांनी लोक दर वर्सा गुरुपौर्णिमेक येतात। आयज ह्या गुरुपौर्णिमेच्या निमतान शिर्डीन इतली लाखांनी भाविकांची गर्दी जाल्ली आसा। पणजे महालक्ष्मीचे देवळात इंदोरचे संत भक्तराज महाराजाचे पूजेन सनातनाची गुरुपौर्णिमा जाली। गुरुपौर्णिमेक संस्थेच्या कार्याचे प्रदर्शन लायिल्ले। सनातनाचे डॉक्टर मनोज सोळंकी आणि अभय वर्तक आणि शिवसेनेचो शिवप्रसाद जोशी मानेस्त म्हणून उलयले। गुरु ब्रह्मा गुरु विष्णू जो श्लोक आहे, गुरु हा साक्षात परब्रह्म आहे आणि अशा गुरूंचा जर आपल्यावर आशीर्वाद झाला तर मुखम करोति वाचालम लंघुम पंगयते गिरिम यत्कृपा तमः वंदे परमानंदम माधवम। जर आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्याला झाला तर आत्म्याला परमात्म्यापर्यंत सोडून नेऊन पोचवणारा गुरु आणि अशा गुरूंचा जर आपला आशीर्वाद झाला तर मुखम करोति वाचालम लंघुम पंगयते गिरिम। कारण आजूबाजूचं वातावरण जर रजतमात्मक असेल तर आपण साधना करू शकणार नाही। अशा स्थितीमध्ये ते सत्वप्रधान असावं याच्यासाठी श्री गुरु धर्मसंस्थापना करून राष्ट्रामध्ये समाजाला साधनेसाठी अनुकूल असं वातावरण निर्माण करतात आणि हे युगानुयुगे झालेलं आहे। ते अनेक गुरुशिष्यांनी वारंवार निर्माण करून दाखवलेलं आहे। मग ती भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन या गुरुशिष्यांची जोडी असेल किंवा आर्य चाणक्य चंद्रगुप्त यांची जोडी असेल किंवा समर्थ रामदास स्वामी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची जोडी असेल, त्यांनी धर्मसंस्थापना करून समाजाला कल्याणकारी राष्ट्र निर्माण करून दिलं। ब्युरो रिपोर्ट प्रुडंट।